काही दिवसांपूर्वी राहुरी ग्रामीण रुग्णालय यांची अस्वच्छता, अधिकाऱ्यांची आरेरावी व मनमानीचा कारभार, प्रशासकीय वेळेचे गांभीर्य नसणे या संदर्भात आवाज जनतेचा या न्यूज चॅनलचे प्रतिनिधी माननीय चंद्रकांत जगदने येऊन आपल्या आवाज जनतेचा या चॅनल मार्फत सदर घटनेचे वृत्तांकन केले होते। यामध्ये ग्रामीण रुग्णालय असणारी अस्वच्छता, कर्मचाऱ्यांची अरेरावी व मनमानीचा कारभार, शासकीय नियमांचे पालन न करणे, कर्मचाऱ्यांची अंतर्गत डोफळी याबाबतची सविस्तर बातमी प्रसारित केली होती। या घटनेचा इफेक्ट पडताच ग्रामीण रुग्णालय राहुरी यांनी सदर बाबींची गंभीर नोंद घेऊन रुग्णालयाची तातडीने स्वच्छता केली। रुग्णालयामध्ये मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला। ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक यांनी कर्मचारी, अधिकारी व रुग्णालयाचा इतर स्टाफ यांची तातडीने बैठक घेऊन त्यांना वेळेवर कामावर येण्याची सक्त ताकीद दिली। तसे न केल्यास आपणाविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट शब्दात सुनावले व काही कर्मचाऱ्यांना रीतसर पद्धतीने नोटीस बजावल्या। मानी स्वरूपात यापूर्वी चालू असणारा केस पेपर विभाग खळबळून जागा झाला। त्यांनी केस पेपर देण्याची शासकीय वेळ निश्चित केली। सकाळी 9 ते दुपारी 2 व सायंकाळी 4 ते 6 पर्यंत केस पेपर रुग्णांना देण्याची सोय केली आणि वागणुकीमध्ये येथे काम करीत असणाऱ्या कर्मचारी, अधिकारी व इतर स्टाफने आपल्या वागण्यात कमालीची नम्रता आणली। रुग्णालयात शहरबाजूने वेगवेगळे माहितीचे स्टिकर्स लावण्यात आले। दर्शनी भागात रुग्णालयाच्या कामकाजासंदर्भात व नियमासंदर्भात बोर्ड चिटकवण्यात आले। रुग्णालयाची आतील बाजू रंगरंगोटीचे काम करण्यात आले। कमालीची स्वच्छता ठेवण्यास सुरुवात झाली व रुग्णांना वेळेत व योग्य उपचार पद्धतीचा उपचार मिळवण्यास सुरुवात झाली। याबाबत रुग्णालयातील रुग्ण व परिसरातील नागरिकांनी आवाज जनतेचा या न्यूज चॅनलचे आभार मानले व आवाज जनतेचा या न्यूज चॅनलच्या माध्यमातून करत असलेल्या कामाचे नागरिकांनी कौतुक करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या। आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने। करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा। बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा।